आपलं दुःख बाजूला ठेवून इतरांच्या सुखाचा विचार करणारी माणसं खूप कमी असतात, अशीच एक घटना नांदेडमध्ये घडली आहे, पाहूयात. जन्मदिवस किंवा वाढदिवस म्हटलं की आपण केक कापून आपल्या मित्रासोबत किंवा आई वडिलांसोबत आनंद द्विगुणित करतो. मात्र आपल्या लाडक्या मुलाच्या दुर्दैवी घटनेचं दुःख उराशी बाळगून माझ्या दुःखांपेक्षा दुसऱ्यांचं दुःख किती मोठं आहे असं म्हणत गोरगरिबांच्या मुलांना औषधं मिळावी म्हणून श्रीरंग पवार यांनी मयत मुलाच्या जन्मदिवसानिमित्त 25,000 औषधं आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास मोफत दिली आहे. आई वडिलांचा ऐकुलता एक लाडका हा तुषार श्रीरंग पवार या मुलाच्या दुर्दैवी घटनेला 6 महिने उलटले नाही तरी पण दुःखाचा डोंगर उराशी बाळगून त्याच्या वडिलांनी ही गरिबांना मोफत औषधं दिली आहेत. या प्रसंगी बोलताना आमदार भीमराव केराम म्हणाले की कोरोना विषाणूने जगात थैमान घातले, अशा प्रसंगी आपले दुःख बाजूला सारून गोरगरिबांसाठी औषधीच्या माध्यमातून मदत करणं ही बाब महत्त्वाची आहे, पाहूया. भावना आहे. श्रीरंगने मुलगा जरी गमावला असला तर अनेक अर्थाने अतिशय चांगली जीवभावाची आणि जीवाला जीव देणारी अशी मित्र या ठिकाणी निर्माण केली. परिवारातल्या माणसासाठी जीव लावणारी माणसं या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये ज्या पद्धतीने कोरोना सारख्या ह्या महामारीने अगदी थैमान घातलेले असताना अशा परिस्थितीमध्ये एक आगळा आणि वेगळा अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, हे कार्यक्रम मुळात अतिशय प्रेरणादायी आणि एक लोकांना एक दिशादर्शक असेल अशा पद्धतीची माझी स्वतःचीच भावना त्या ठिकाणी आहे. आणि मग या प्रसंगी आपल्या सगळ्यांना विशेषतः तुषारच्या आत्म्याला चिरस्थायी अशा पद्धतीची शांती मिळो. अशा आपलं दुःख बाजूला सारून दुसऱ्याचं दुःख कसं कमी करता येईल हेच नांदेडमधील श्रीरंग पवार यांनी दाखवून दिलं. द व्हॉइस साठी गौतम कांबळे, नांदेड.